नमस्कार. एक मित्र एक वृक्ष या ग्रुपच्या माध्यमातून आपण जून महिन्यामध्ये पडवी येथे एक आईचं बन साकारलं आहे. 250 पेक्षा जास्त झाडं आपण पडवीमध्ये लावलेले आहेत. इथं झाडांना ड्रिप केलेलं आहे आणि ज्यावेळेस आम्ही इथं श्रमदान करता येतो किंवा झाडांची पाणी करण्याकरता येतो, लक्षामध्ये असं आलं की ड्रिप कोणतरी कुरतडतंय आणि या बनामध्ये फिरत असताना तशांचे लेंड्या वगैरे आम्हाला दिसलेल्या आहेत. खूप पक्षी असे बागडताना एक झाडावरून दुसऱ्या झाडावर तिसऱ्या झाडावर खेळताना पक्षी दिसलेले आहेत. आणि मग खारुद्या असेल, सश्या असतील, पक्षी असतील, यांना इथं पाण्याची सोय करण्याकरता टाकाऊ एक वस्तूपासून आम्ही इथं छोटासा एक पाणवठा बनवलेला आहे. सिंटेक्सची टाकी साधारणतः एक स्क्रॅपच्या दुकानातून घेतली. एक 6 इंच 5 ते 6 इंचावरती कापली आणि त्याचं आज आईच्या बनामध्ये आम्ही थोडासा खड्डा घेऊन ती आज ठेवलेली आहे. तर त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. ड्रिपची पाईप त्याच्यावरून गेलेला आहे. म्हणजे पाणी जरी संपलं तर ड्रिपने ॲटोमॅटिक त्याच्यामध्ये पाणी जाणार आहे. आणि हे पाणी भविष्यामध्ये इथं फिरणाऱ्या पक्षी, खारुताई असतील, सश्या असतील, इथं भटकंती करता आलेले बारीक कुत्रे आहेत, तसे सगळ्यांना ह्या पाण्याचा फायदा होणार आहे. उन्हाळा आलेला आहे, पशुपक्ष्यांना पाण्याची गरज आहे. असे छोटे छोटे पाणवठे आपण सर्वांनी करावे. एक मित्र एक वृक्षाच्या माध्यमातून जिथं जिथं आपली झाडं लावलेली आहेत तिथं छोटेसे पाणवठे आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.